बघा आजचा दिवस किती चांगला आहे. निलेशजींचा वाढदिवस आहे. आज दुपारी आपल्या सिंधुदुर्गासाठी कोकणासाठी दोन महत्वाचे निर्णय झालेले आहेत. आज दुपारी 3 वाजता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आंबा काजू या संदर्भात बैठक झाली. सन्मान्य राणे साहेब होते आणि सगळे लोकप्रतिनिधी कोकणाचे आम्ही तिथे होतो. आंबा काजू संदर्भात जी काही नुकसान भरपाई झाली आहे ती ही अधिवेशन 25 तारखे संपण्याच्या अगोदर सरकार मदत करणार हा विश्वास आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी राणे साहेबांच्या उपस्थितीत दिला. त्याचबरोबर आपला चिपी विमानतळाच्या आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्न होता की आम्हाला हैदराबाद जायला मिळतं, पुण्याला जायला मिळतं, पण मुंबईला जायला मिळत नाही चिपी. आजच आमची 4:30 वाजता आमची कॅबिनेटची बैठक झाली आणि आज त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये राज्य सरकारच्या वतीने 100% सबसिडी देऊन आपलं चिपी विमानतळ आता मुंबईसाठी जाण्यासाठी सज्ज झालेलं आहे. हा एवढं चांगलं सुवर्ण दिवस आहे. म्हणजे मला वाटतं निलेशजींना ह्याच्यापेक्षा मोठा वाढदिवसाची भेट होऊच शकत नाही असं मानणार. म्हणून चांगला सुवर्ण काळ आमच्या कोकणासाठी आहे तुम्हाला.